एक मोठा कोबीचा गड्डा घेतलेला आहे. वरच्या 2 साली काढलेल्या आहे, म्हणजे त्याच्यावरचे जे 2 कवर आहे ते काढलेलं आहे. आणि कोबी स्वच्छ धुवून तो चिरून घेतलेला आहे. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये आता तेल घालूयात. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. एक नेहमी लक्षात ठेवा, कोबीची भाजी आपण जेव्हाही करतो तेव्हा तो कोबी चिरल्यानंतर कधीही धुवू नका, नाहीतर मग आपल्या भाजीला खूप पाणी सुटतं आणि मग भाजीला काही चवच येत नाही. आता इथे मी लसूण टाकलेला आहे. लसूण टाकल्यानंतर मिरच्या टाकलेल्या आहे आणि ते चांगलं आता एकजीव करायचं आहे आपल्याला. एकजीव केल्यानंतर त्यामध्ये आता मी कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता घातला की त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की त्यानंतर जो चिरलेला कोबी आहे तो कोबी टाकायचा आहे. कोबी टाकल्यानंतर तो एकजीव करायचा आहे. त्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकायची आहे आणि 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे आणि कोबीची भाजी आपली तयार झाली.